तर रेडी झालेले आहेत आणि हे तुकडे मस्तपैकी सारात दीपाली टाकल्यानं हे बघा आता गदा येतात थापता दीपाली भाकरे सगळ्या हा नाही तर नाही ते सोडून देतात मस्त भाजता हे सार रेडी झाला. करल्याचे तुकडे फ्राय झालेले आहेत आणि केळीच्या पानातला पापलेट हा फ्राय होता हा झालेला हा आणि ह्या सॅलड ह्या सारा ना जबरदस्तच लागता. करले ताजी होती वाटत. पापलेट पण ताजा होता. सर्वच आवडला. जास्त काय आवडला? साल आणि पापलेट. शाबाश पापलेट ह्यो पण पापलेट लवर दिसता. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी लय दिवस झाले घरातलं व्हिडिओ नाही बनलो आणि आज मी म्हावरा आणूक जाते. आज शुक्रवार आहे तर म्हावरा आणूक जातायच आहे. तर म्हटलं एक घरचं व्हिडिओ होऊन जाऊ देत म्हणून घरचं व्हिडिओ बनवतो. कारण आजकाल जास्त करून बाहेरचेच व्हिडिओ असतात, हॉटेल म्हणा किंवा फिरूचे. तर एक तुम्ही सांगा तुमका खयचे व्हिडिओ आवडतात जास्त, म्हणजे आमच्या घरचे व्हिडिओ आवडतात, बाहेर फिरूचे काय हॉटेलचे, म्हणजे तसे आम्ही करू व्हिडिओ. कारण आम्ही जसं वेळ भेटता आमका तसे आम्ही व्हिडिओ बनवतो. आमचं काय असं ठरलेलं नाही, पण तुमका कशात आवडा ता आमका काळात मग तसे आम्ही जास्ती व्हिडिओ बनवचे प्रयत्न करू. तर तुर्तास मी आता जात आहे मच्छी मार्केट का आमच्या दाढी पण करूच्या. दाढी लय दिवस झाले दाढी नाही केलंय. तर पहिला मासे आणून देते दीपालिका आणि त्याच्यानंतर दाढी करूक जात आहे. आजच्या व्हिडिओ सुरुवात केलंय, कसं होता बघू. चला तर म्हावरा आणूक जाऊया. लेट्स गो. मच्छी मार्केट का ते येऊन पोचलंय मी. बघू आज करली भेटली तर करली घेऊची, नाही तर छोटी पापलेट म्हणजे ती अख्खी फ्राय करू का. तर बघूया चला. आज शुक्रवार रविवार नाही त्यामुळे काय शंका येतात हा काय नाही. वाजले 10:30 वाजता एंट्री मारलंय. बघू मोठी नाही का करली? नाही एवढीच साईज. हीच साईज आहे ती पण फ्रेश नाही वाटत आहे. हे करली 2 संपल्या पण 4च आणले ते. बघूया ओपन करून बघूया. हे लाल नसते केव्हा गावडी. लाल नाही भेटणार केव्हा. लाल पाहिजे जिवंत पकडली तरी नाही भेटणार तुम्हाला. बघूया खोलून बघूया कशात. हे बघ तो बघू हे तुम्हाला केव्हा पण येत मला बाजारात भेटलं फुकट देणार. ही कशी आहे? 350 रुपये. बाय गावडी खोलून बघूया. लाल तर दिसत नाही ना. लाल आहे ना. याच्यात फ्रेश खायची आहे. फ्रेश आहे याच्यात खायची फ्रेश आहे ती बघा. हीच फ्रेश आहे नक्की ना. हा नक्की. तर फायनली आता ही घेतलंय मी 350 रुपयाची. तर बघू आता फ्रेश हा काय समजत नाही माका पण. तुम्ही सांगा आता काय. खवळा नसतात काय का? खवळा नसतात काय? नाही खवळा नाही. फ्रेश आता फ्रेश तर वाटतात आणि कटिंग पण मस्त केल्याने आहे. एकदम भारी झाले. कटिंग मस्त झाले एकदम. फ्रेश आहे म्हणून चांगली होती. ओके फ्रेश आहे म्हणून कटिंग आणि रक्त पण दिसता तर फ्रेश वाटतं. आता बघू आल्यावर सांगतो आता कसं काय. थँक्यू. पैसे दिले हा. चला ही कशी होणार? ही पापलेट किती? 700 पर्यंत येईल. 700. या एका साईडला पोट साफ करतं, पोटातले घाण काढतं आणि चिरे मारून घेतं. तर आता ही 3 पापलेट फ्रायसाठी आणि करली. तर असा माल मसाला घेऊन जाते आता. सबस्क्रायबर पण भेटलेले असत. काय राहतास तुम्ही? उमेश नगरला. उमेश नगर का? ओके येऊ का एकदा मासे घेऊ. पण मोठे असतात का मासे? मोठे एकदम मोठं. उमेश नगरचा मार्केट पण मोठा भरलेला असतो. काय म्हणता? मग एक दिवस एकदा इलं होते पण मोठे खापरे वगैरे नाही भेटले. तुम्ही आले तिकडे विचारा विशाल म्हात्रे म्हणून. विशाल म्हात्रे. तुमचं असतं का शॉप? शॉप नसतं तिथे मार्केट असतो तो मोठा उमेश नगरचा आमचा. ओके चालेल येतो एक दिवस. ओके थँक्यू. चला मी मासे हाणून दिलं होतं. दीपालीने 2 मिनिट मीठ लावून ठेवल्या ना आणि बाकीची सर्व तयारी हाईट केल्या ना. आणि आता भावी जे आपण इले मी इलय
तर आता दीपालीने काय काय केल्या ना आणि पुढे काय काय करणार तर बघूया. मीठ लावलं होतं ना? हो मीठ लावला तर पुन्हा धुता एकदा. हा मीठ लावलं ना. ह्या धुवून घेतात. हे पापलेट 3 पापलेट आणलो आम्ही अख्खी फ्राय साठी. आणि ही करली हे का पण मीठ लावलं होतं. ओके. तर ही पापलेट आहात आणि आज राजगो इलो आमच्याकडे जेव, त्यामुळे ते काय एक पापलेट भावी जिया का एक आणि माका आणि दीपालीक एक असे 3 पापलेट आणलंय मी. दीपाली प्राइस विचारलं नाही काय तर आज रोजच्या सारखा काय तर 1000 रुपयाची 3 का वाईट. हा 350 रुपये पडला. 50 रुपये कमी केलाय. 700 रुपये जोडी होती. हा आणि हे स्वस्त लय दिल्या. करली एवढी स्वस्त असता प्राइस कमी काय सांगू कशा. कसं जास्त लोक त्याला घेत नाही म्हणून. नाही खातात ते. काटे भरपूर असतात ते का. आपल्याला काटे आणतात. पण खाऊ का सर्वात टेस्टी मासू करली आहे. हा तुम्ही खाला असतं फक्त काटे काढू घेऊ गवे. बाकी टेस्टी पापलेट पेक्षा टेस्टी करली मासू. आणि तुकडे छोटे बरोबर. नाही तेवढे फ्राय पण करा दीपाली. हो. तर आता हाय दीपाली वाटे घालता रोजच्या सारखे. हे बघ मस्त कापून दिल्यानंतर बघ ना कसे. ठीक आहे कवटात की काय का कोट सुद्धा कापली त्याची. मस्त. पार्टीवरचा तुकडा आहे का नसतं काटे. हे का नसतात काटे. पापलेट आज केळीच्या पानात. ग्रीन लीफ काय Green leaf. नाही बनाना लीफ. बनाना leaf. ग्रीन लीफ नाही. ग्रीन लीफ हॉटेलचा नाव आता. बनाना लीफ मध्ये बनवणारा मस्तपैकी आणि हिरव्या चटणीत. आज तर लय मजा जा. पापलेट खाऊन मजा येणार. एक्झाम संपली म्हणून आहे. हा पार्टी आज तुमची एक्झाम संपली म्हणून. पार्टी इथं पण. तर आता हाय दीपाली साराची तयारी करता. हे बघा आला लसूण मिरची कोथिंबीर आणि खोबरा. ओके. आता मिक्सर लावून घेतोय. हा. पाणी टाकूचं नाही. पाणी नाही टाकायचं. नाही. पाणी इला दे का. पाणी सुटला खोबऱ्यात. झाला बारीक. आता मिक्सरला. हिरवो कलर लय भारीच वाटता हे बघा. आणि ह्या पापलेटांग जेव्हा लागात आणि केळीच्या पानात जेव्हा शिजतील बापरे लय मजा येणार. आणि ही फ्रायचे काढलेले आहेत आणि ही सारा का ते सार थे कड येता. कड इलो काय ही टाकणार तुकडा. नंतर ही आहे फ्राय करू घेणार. पहिलं दीपाली काय फ्राय करणार पापलेट. तुका थार नाही वाटत. जरा भाजून घ्यायचं तेलात. ओके. ह्या आता दीपाली मस्तपैकी ड्राय करून घेता आणि चांगला शिजवून आणि त्याच्यानंतर ह्या पापलेटांग लावीत. राब लावून आणि स्मेल पण जबरदस्त येता. ती आपली रोजची चटणी असता बघ डोशांची हो. तसं स्मेल येता. लय भारी वाटतं. कढीलो आणि टाकते आता. हो. आणि हा पण सुका झाला ना. हो. ह्या मस्त सुका केल्या ना. आणि आता सारा सोडता. करल्याचे तुकडे कसे कापलेले आहेत ते बघा मस्त. मोठी होती कढी. नाही मोठी ती छोटीच होती. ती 350 रुपयात काय मोठी झाली. ती मोठे तुकडे होते मजा येईल. चटणी तर रेडी झालेली आहेत आणि हे तुकडे मस्तपैकी सारात दीपाली टाकल्यानं हे बघा आता गदा येतात. मीठ टाकल्या ना दीपाली आणि हे रेडी होईत आता. ह्या आता मेन रेडी करूचा ह्याचा हो. ह्या पापलेटांचा. केळीची पानं धुवून बिवून ते सर्व रेडी करूचा. चांगला धुवा. चांगला म्हणजे अगदी या काय करत ताजी या. सर्फ लावून धुते. सर्फ लावून राजगो इलो आमचो जेव का. आणि दीपालीचा अजून काय झाला नाही. आता 12 वाजता मासे आणून दिला. म्हणून लेट झाला जरा माका. तरी दाढी करू गेलोयच नाही मी. मग किती दाढी वाजले डवली असते. करूची. चांगला अगदी पुसून घे. फाडलं असता. तुम्ही दुकान. हो मी फाडलंय. माझ्या नावावर घालू नको. तूच फाडलं. दाखव कुठे ताबत आहे फाडल्यानं. ते आधीपासून. तू आवशीची बाजू नको घेऊ आधीपासून. तर आता दीपाली हय फ्राय करूक सुरुवात केल्या ना. एक गाठोळं बांधल्या आणि हय तव्यावर टाकल्या ना. आणि हय आता दुसऱ्या चटणी लावता. ह्या कसा आहे मच्छी मसाला. थोडस आता हिरवा आणि ह्या कशा लाल. आता हिरवा लाल मिक्स करून टाक. टेस्ट आहे ना जरा. मालवणी मच्छी मसाला. आता पकडा पाडव. आवाज करता केळीचा पान.
भाकरे भाजतात असा ह्या करता थाप थापता दीपाली भाकरे नाही ते जाता लागा अंगाला लागा म्हणजे सगळ्या हा नाही तर नाही ते सोडून देतात सोडून दे थांब थांब हा ह्या नंतर बी साईड का कर ये साईड आता करता दीपाली कम्प्लीट भाकरी भाजता माशाची भाकरी मासाची माशाची भाकरी शाबाश दीपाली ह्या काय करता दीदी अजून दे अजून दे एकदाच घे गोळो घे भाकरीचो आणि एकदाच तो थाप मस्तपैकी त्या थाप. पानाचं हा पान भाजताना त्या पानाका मस्तच वास येत आणि तुझ्या चटणीचो पण बांधा खायचा व्यवस्थित म्हणजे बाबा तो वाटला काय सुट्टा कामा नाही अरे आपली लगीन गाठ सुटली हा काय सांग आहे. ते ह्या सुटणारा आता बांधताय ना एक असा बांधताय आणि एक त्या साईडने बांधताय हा घावरी गाठ बांधताय म्हणजे खाताना तुमका फोडूक पण बरा भेटा तसेच खायचं सुट्टा त्या काय उघडता नाही म्हणून बाकी काय नाही बाकी त्याचं रिझन काय नाही पलटा नीट पलटा काय फाटला बिटला हा हा बरोबर जय सियाराम बाबा हनुमंता वाचव रे हा मस्त भाजला. मस्त एका बारीक side ने गॅसवर भाजला ना हा. लय भारी आहे. हो. पद्धतशीर अगदी भाजला जुनाचा सोना दीपालीने फोडल्यान नाही टाकून नाही दिल्या नवीन तव इलो म्हणून ठेवून दिल्या नव्हतं हे बघा आणि आज उपयोगी इलो हा त्याच्या तर करलेत हे भाजून घेतला 1:30 दीपाली 2 वाजेपर्यंत होईत काय 2:30 दोन अर्ध्या तासात होईल तुझा ओके नशीब नाही तर आमचं पाहुणं इलेलो पळून जायचो जेवक पाहुणे दाखवायचं इथे. हा ते का दाखव राजगो इलेलो हा श्री गुरुदेव नरेंद्र महाराजांचं मोठं भक्त आहे हो बघा आणि गळ्यात घेऊनच फिरतात नरेंद्र महाराजांका तर आज काय IPL वरसून दिलं का डायरेक्ट बायजूस इंडिया ऐकत नाही आणि हाय आता राजगो डोरेमॉन बघता हो बघा राजगो बघता का तुम्ही बघतास काय गो कोण बघतास तुम्ही बघतास ना तू नाही बघा तुका काय लावून देव काय नको सोनी मॅक्स का बातम्या हव्या ओके ओके तू बघ काय त्या मोबाईल मध्ये चॅटिंग कर कवग्या बरोबर तोपर्यंत आम्ही माशाचं बघतो तेल व तू त्याला तो मारो कर तर हे मस्त फ्राय होतं पण जुन्या तव्यात मस्त फ्राय होतात बघ ना कसं वाटतात ते तर हे फ्राय होतात आणि हय सार रेडी झालेला तव्यावर पडला का आणि हय पापलेट रेडी होता तर हे तिन्ही गोष्टी मस्तपैकी रेडी होतात आणि आम्ही हे वाट बघतो दुसरा पापलेट दीपाली तव्यावर टाकता सरसरावता बापरे लयच आवाज येता तेल कमी टाकलेला तेल उडता पण लय आहे बघा जो तुकडा मसाला एक बस झालं माका जास्त मी नाही खाणार सारातलं एक आणि ह्यो एक मस्त भाजलं त्याला आता सर्व रेडी झालेला असा म्हणजे रेडी होईत दिलेला असा ऑलमोस्ट तर हा एक पापलेट हा ह्या बघा मस्त भाजता हा सार रेडी झाला करल्याचे तुकडे फ्राय झालेले आहेत आणि केळीच्या पानातला पापलेट हा फ्राय होता हा झालेला हा आणि ह्या सॅलड असा ह्या भरगच्च आज सर्व बेत फ्रायडे स्पेशल लंच रेडी झालेलं मग 2 वाजले राजगो वाट बघता भावीजिया वाट बघतात आणि सर्वात जास्त मी वाट बघतोय दीपालीन सर्व हाणल्या ना बाहेर आणि वाढूक घेतल्या ना तर ही आहे पापलेट आहात 3 हे करलेचा फ्राय केलेला हय सारा भात सॅलड वगैरे सर्व हाणल्या ना आणि हय आमचे जवानकारी बसले आहे ह्या का याक हात दुख गेला आणि राजगो आहे बसलो राजगे बस आहे तुझ्या बाजून मी बसतोय मागून घ्या लाजू नको भावी आता हात दुख गेला राजग्याचा हाय ताट वाढलेला आणि हाय गाठ सोडता राजगो हो बघा शाबाश तर हाय राजग्यांचा सुरू केल्या ना आता खाव
हा ते बसतात त्यांना सवय आहे ते खातील आता. तू काय घाबरू नको. तू जेव पोटभर, लाजू नको. पापलेट कसा या मस्त काय आवडला तुका? सार आवडला का पापलेट? सर्वच सर्वच आवडला. जास्त काय आवडला? साल आणि पापलेट. शाबाश. पापलेट ह्यो पण पापलेट लवर दिसता. खा खा खा. सर तुम्ही मी बसते राजग्याच्या बाजूत बसते मित्राच्या. आणि ही काय करतात? हे आज त्याच्या ओपन करतात पापलेट. ओपनिंग करतो. येत की नाही काही ये येता ए, का? मग तसं थांबणार हा, काय का गाठ सोडती अशी एक ओढ त्याच्यातला. हा आता काही वड छान वड आहे. वड बरोबर सुटणार. हा शाबास. हा सुटली. आता उघडा पेचून काढू नका. भांडणं करू नको फक्त. पेटी उघडत शाबास. हा बरोबर. उघडलं. हा उघडा आता. एका साईडच्या टाकायच्यात हा. उघडा आता. शाबास. खा भाऊ दीपा जिया किंवा भावी कोणीतरी खावा. खावा. गरम गरम हा? आता गरम आहे ना. या पाय उशिरा भाजलेला मग यायचा ना. हा हा बघ एवढा गरम हा. चमच्याने काढा. तुमच्या कुठे जाऊ दे. हाताने काढा काढलेला ना. चौथी कशी काय काल गरम हात करून खावा. पंख पण कमी ठेवा ना. हा ते आवाज येतो ना म्हणून. कसा सांगा. हॉटेल आवडला. सारखा का? हॉटेलपेक्षा चांगलं. अरे बापरे लय तारीफ हॉटेलपेक्षा भारी. करतो. हा. कसा पापलेट आणि करली. करली नाही खाल्ला अजून पण पापलेट बाबा. आता सार पापलेट तर सार आणि ह्या सार लय फरक हा. वेगळा सार जबरदस्तच लागता. ह्या सार हा ना जबरदस्तच लागता. करली ताजी होती वाटत. पापलेट पण ताजा होता. साधा वाला. साधा म्हणजे काय साधा नाही आता भारी. असं एवढं खायचंच राहायचं. मजा. जोक बोलवा लोकांका. म्हणजे जेव घेवा, करली खाऊ घेवा आणि पापलेट खाऊ घेवा. या बघूया हे खाते मी थांब. हे इथल्या पाण्याला टेस्ट करून बघा. टेस्ट सांगा हे काय कळायचं ना. अरे चटणी खाल्ल्याच नाही तर टेस्ट कायच कळणार नाही का. हे चांगली चटणी सोबत खाऊ गया नाही. ही नाही खात ना. वास तर हॉटेल सारखं येता. प्युअर असं. आतमध्ये पांढरा शुभ्र ताजा होता पापलेट ना. हे आवश्यक द्या. सार आता आणि तुकडे मग आता कधी येणार? टिका पण घेऊन ये. हा दोघवले यावा. अरे अरे नको पाया बिया नको रे बाबा. अरे नको पाया बिया. श्री गुरुदेव. आणि जा सावकाश जा. आणि मग तुका हॉटेल का न्यावूया. तर म्हणजे आज मजा येईल. पापलेट कसा लागला? टेस्टी. खायचा चांगला लागला पापलेट. म्हणजे पापलेट चांगला लागला काय ते करली चांगली लागली. कसला बनाना लिपचा. तर म्हणजे खरंच पापलेट मस्त झाला होता. बनाना लिपचा पण मी खाल्लाय आणि असाच फ्राय केलेला पण खाल्लं. भारी लागला. आणि करली तर एक नंबर होती. म्हणजे करलेचा सार एवढा भारी होता ना बाप रे मस्ती नको. आणि राजगो पण इलो होतो. राजग्याचं नाव आहे राजेश टिकम आणि त्याचा मामा आमच्या बाजूक राहता चौगुले. आणि मामाकडे तेव्हा आईसोबत यायचो होतो. तेव्हा माझ्या बरोबर आणि विठ्ठला बरोबर लय असायचो. आमच्या घरातच असायचो. तर आता म्हणजे एक दोनदा तो येऊन गेलो होतो. तर स्पेशली आज मी त्याला खास जेवसाठी बोलवलंय. आणि ते का हॉटेलमध्ये पण एकदा नेऊचा मासे खाव. तो म्हणता हॉटेलचे मासे खाऊचे. तर ते का नक्की एकदा मी घेऊन जाणार आहे मासे खाव. तर बघू आता कधी वेळ भेटता तो. एका चांगल्या हॉटेलमध्ये ते का मी घेऊन जाईल. आणि आज पण आहे जेवलो. म्हणजे एकदम स्वभाव त्याचा एकदम लाजाळू स्वभाव हा. शांत आणि खरंच भारी माणूस. आणि बघू आता नेक्स्ट टाइम ते का आणि त्याच्या आवश्यक पण जेव बोलव शकू का.
तर मंडळी व्हिडिओ जो आहे आता एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. हा वजन देता आमच्यावर. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. कोकण आपलाच असा.